क्या पटाखा नहीं फूटता। स्वागतम स्वागतम सुस्वागतम। गिरगावच्या पाडव्याच्या शोभायात्रेमध्ये उपस्थित सर्व नागरिकांचे शिवसेना युवा सेनेतर्फे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत। शिवसेना युवा सेनेच्या महाराष्ट्र कार्यकारी सदस्य ऋषी वाडकर यांनी सर्व नागरिकांसाठी पाण्याचं वाटप ठेवलेलं आहे, त्याला सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा। सर्व नागरिकांना गुढीपाडवा आणि मराठी नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। बघितलं समोर सगळ्या थोडी जास्त गाडी पण फोटो तू 15 घेते मागे हाँ